स्वस्ति श्रीमन्महागणपतये नमः। दक्षिणास्य समारंभा शंकराचार्यमध्यमा अस्मदाचार्यपर्यन्ता स्मर्या गुरुपरम्परा। श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं। शङ्करं शङ्कराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः। ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्रीगुरुशङ्कर परिज्ञानाश्रम शङ्कर सद्गुरु केशव वामन कृष्ण पाण्डुरङ्ग आनंद परिज्ञान गुरु सद्यो जात शंकर सद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनन्दनं। गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व हि माझा रघुवीर सद्गुरु ते मला वाटते अंतरी त्वा वसावे तुझ्या दास बोधासी का बोधवावे अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा महाराजया सद्गुरु रामदासा। हे सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया। जनार्दन सद्गुरु ते विनवी जनार्दन सद्गुरु ते विनवी निरंजन चाराया कीर्तनी ये सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया। अवधूत चिंतन श्री गुरुदेव जानकी जीवन स्मरण जय जय राम जय जय रघुवीर समर्थ महारुद्र हनुमान की जय। सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय। ओम नमो भगवते श्रीधराय नमः। ओम नमो भगवते विठ्ठलाय नमः। जय जय रघुवीर समर्थ। श्रोतेजन हो, नमस्कार प्रेमाचं सगळ्यांपैकी हो दिवस है हाज दिवस यात म्हणती म्हाका एक नमनाचे खुशी जाता तुमच्या सगळ्यांना सहवास घडतलो श्रोत्यांगेलो म्हण खातीर त्या खातीर जोर खुशी जाता। आणि भितरल्याने एक नमुन्याचे हे येता स्वामी म्हणटात चल हें करी तें करी तें करी हें करी अशें एक नमुन्या उत्साह अशें तो सगळें स्वाम्यांक गेलोच प्रता पासून आज आमी आतां हाल्याथून सुरू करुया मनाश्लोकाल्याथून। मनाश्लोक इज अ मस्ट। खरें म्हळ्यार ही सगळे हांणी जे जे सांसान बरयले न्ही
व्हडड ग्रंथ बरयले ताका तांणी सानी पॉकेट डिक्शनरी शिकल्या. जशी ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी बरयली जाल्यार हरिपाठ म्हणून काडले 27 ओव्यांचे. तशी हे एक पॉकेट डिक्शनरी मनाचे श्लोक. तांतूं 205 श्लोक असत. आणि ताजे हें केलें फलश्रुती केली. मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती, चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्य अंगी, म्हणे दास विश्वासता मुक्ती भोगी. सगळी सांगना पडे कल्ल्याच महत्वतान पयली सांगल्या. कल्ली केल्यार मुक्ती भोगच्या मेळटा तर विश्वासता विश्वास हा. आणि ही मनाची शते म्हळ्यार श्लोक 205 असत नाही 2 शतक असत. तर मती मंद आशिल सुद्दां तांकां कल्ले कळनाची देव म्हळ्यार संकल्पन सुद्दां वतना असले साधन एक साधक जाता ती. म्हळ्यार खंयची पायरी क्रॉस करतात ते बद्धचे मुमुक्षु जाले मुमुक्षु साधक जाले म्हळ्यार गुरू मेळटा. तर आमगेल जिवनांतून तशी असता की 2 आमी म्हणटा ती दादले चेडवांगेल मुंजी करतात. मुंजी करून तांकां गायत्री मंत्र दिता ती तांकां बीज म्हणटा ती. जाल्यार खंयची जात असो प्रत्येक मनशागेले 2 जन्म असतात. एक आवसू पोटांतून जन्म येता तेन्ना आणि दुसरे जर गुरू मेळ्ळे गुरू मेळ्ळे नंतरचे जीवन एक विंगड तो दुसरो जन्म. पूर्व सुकृतान गुरू मेळटा आणि तेणे अशी शिकयतले. आता हे हांगा नुपेक्षी कदा रामदासाभिमानी हाजे खातीर कितली जाणांगेल तांणी उदाहरण दिवन सांगलें की देवानो पळया ती देव भक्ताभिमानेस हा. हो देव मगलो श्री रामराया भक्ताभिमानेस. त्यांनी कसले संशय घ्या नासतना तागेल भजनाला गाती हा. ताणें कोणा मदत केली प्रत्येकांत ताणें विंगड प्रत्येक युगांत विंगड प्राण्यांगेल सुद्दां जन्म घेतलो. मूक हागदे शुद्र येवन जन्म घेतलो. कच्छप जालो कासव वाईल्ड बोर जालो नरसिंह जालो सिंहाळ रूप घेतले हा. आणि नंतर बटू जालो बटू हे दोची कुजो म्हणटात न्ही ते कल म्हणटात ताका हाजे प्लांट्स लायतात सन्न सन्न टोमॅटो येतात ती सन्न फुल येतात ती वडा झाड सुद्दां लायतात तसले. जर तशी तो बटू जालो कित्याक तर त्या राक्षसाला आपणाचे विश्वास बसका म्हणून. मग कले म्हणाले तागल हान तू माया तागल थावूनच भितर तो भायर येता माया वय की नाही. कल कमी असं मगल राह्याक समर्थ म्हणतात ता कल कमी असो हा. अरे आज तरी पळया ती ते सांगता ती अहिल्ले सती लागी आरण्य पंथे हो 123 श्लोक असं आज आम्ही येतो. अहिल्ले सती लागी आरण्य पंथे कुडावा पुढे देव बंदित याते, बळे सोडिता घाव घाली निशाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. हांगा अहिल्लेगल काणी मागशी सुद्दां एक पंता येते. अरण्यात हांग वतना पळया ती की अहिल्या एक पतिव्रता आणि ती तिक बामणागल हाचे दुसरो कसलो विचार मनात येना ती पतिव्रता. तसलेक सुद्धा फसयत लोक मेळटा ती माया. आणि माया शिरकल की तांगेल कसली गती जाता हें तांणी सांगलें. जाल्यार अगदी प्रामाणीक मनुष्य सुंदर तो माया शिरकलो तर ताका भायर काडचें काम श्री राम करता हें तांकां सांगचें. कशी ती अहिल्या पतिव्रत आशिल्ली आणि ती ब्रह्मदेवार मानस कन्या. तरी ब्रह्मदेवाने एक हें केल्लें पण केलेलो की कोण ते भागवतांत ताची काणयेस कोण ती आपणाली बरी चल्ली आसा ती अशीच आपण कोणाकय दिना. कोण सगळ्यांत पयले अख्खी पृथ्वी प्रदक्षिण करून येता की ताका हांव मगल जावई करून घेता म्हणून अशी. तर हे सगळं गौतम ऋषी बघ आशिल्ले. जाल्यार गौतम ऋषी अशीच भावनेने म्हळ्यार प्रे करताची तांगेल गाय गोठ्यान तू बाळान जाता अशी. तर ते तिक मदत करूक म्हणून वचुलेले तिक तांणी गोल प्रदक्षिण घाली आणि देवाक प्रार्थना केली की बरी सुट्ट जावो.
हा. आणि असले वेळार जो प्रदक्षिण घालता गायीक बाळान जातले गायीक तर ते एक पृथ्वी प्रदक्षिण जातले. त्यांनी क्षणभरात ताका झाली ही वॉज द फर्स्ट वन म्हणून ताका लग्न अहिल्याला कोण दिले ब्रह्मदेवाने. आता कल जाले हान तू भाग घेता मस्त जाण असतात न्ही रेस आणि भाग घेवच्या नॉमिनेशन कोण कोणा मेळटात कळना कोण इलेक्ट जाता कळना जाल्यार एकमेकांक दुस्वास करता मस्त असता तू. आता हान तू देवांगल देव कोण देवांगल रायू इंद्र इंद्रू आशिल्लो. आता तुम्ही लक्षात दवरा ती इंद्र म्हळ्यार हे देवांगल देवाल नाव नाही रायाक नाव नाही ते इंद्रपद इंद्रपदाचेरी सिलेक्ट जाऊन येतात ती आणि इलेक्ट सुद्धा जातात ती पण सिलेक्ट पयली जातात. ब्रह्मदेवन हे त्याक जाण मेळून राय सिलेक्ट करतात कळ्ळें ताका ती गादी मेळटा. तर थंय त्या वेळार रूल आशिल्लो वायट कले केल्यार ताका पदच्यूत जावंक लागताली काण घालताली दुसऱ्याक बसयताली तरी ते त्या वेळा तो इंद्र आशिल्लो. तर ताक ते मस्त खटकले हान्ने विशेष कलो त्रास घेनासतना हाका अहिल्या मेळ्ळी ती भोगमती तागल मनात आशिल्ली आपणाल बायल जावंक काम क्रोध कोणाकय चुकनी देवांक सुद्दां चुकनी ती. तर तसलो तो एक पंथा गौतम ऋषी न्हांवच्या वचुलेले आणि ही घार एकली आशिल्ली. त्या माय कशी काम करता ती मायेने अहो देवांनाही नाही सोडली देवांनाही नडली तशी नडत ती नडत म्हणा कले वाईट काम करता. तर तान्ने गौतम ऋषी गेल कपट वेश घेतलो हुबेहूब गौतम ऋषी तिका कळ्ळी की कोण म्हणून कळ्ळें. आणि ती आयली तो आयलो महान तू तिगल्या पर्णकुटींत आयलो कुटींत आश्रमांत आयलो. तर तिका दिसलें आज मग बामणी बेगी कशें आयलें न्हांव न्हू आयलें आसतलें एखाद वेळ दुसरे कडेन काम आसतलें म्हणून तिणें ताका वेलकम केलें स्वागत केलें ताका भितर आपयलें तो भितर बसलो बाकी ताणें विशेष केलें कर न्ही पण तिका कधी संशय येवच्या लागलो. आणि तितल्या घड्या भितर खरो गौतम ऋषी असो तो नाव येतना तिका दिसलो. त्यावेळी ती कळलें अयो हाणे म्हाका फसयल्यात कल करचें म्हणून. त्या वेळार नुसतो विचार जरी परपुरुषागल हे आयल न्ही बामूण म्हणले बामूण ह्या दृष्टीन परपुरुषा लागीं विचार जरी केलो तरी ते मस्त व्हड पाप म्हणून घेताले. आता सगळं चलतं म्हणे सगळं चलतं. तर त्या वेळार तशी नाही एक नमने सँक्टिटी आशिल्ली मन आणतू विचार आणतू इत्यामुळे मी पण सुद्धा अहम आशिल्ले अहंकार नाशिल्लो. अहमाचे 3 पान असतात बेलपत्री ती शिवाक घालतात गोतस त्या अहमाचे बेलपत्रिक आचार विचार उच्चार पहिले विचार कडेरी आचार आणि उच्चार हे सगळे अहमांथनू येतात मी पण अंथन येणार म्हणजे अहंकारांथन येणार. त्यामुळे ती सगळ्यांना सत्वगुणी असेल पुऱ्या जण. तर तिक ते मस्त वाईट दिसले आणि ताकाय कळलंय गौतम ऋषीक हो धाव नचू लागलो त्यावेळी तांनी ताका शाप दिलो की तुका 1000 भग पडटली. भग म्हळ्याकले एक भग म्हळ्यार ऐश्वर्य म्हणून जाता आणि एक भग म्हळ्यार छिद्र अशी सगळीकडे एक नमुन्याचे हॅम पडतल तुका कुसून वतल तुका स्किन आणि तो धाव नचल म्हणे पण आता हिगल कल करचे तर त्या गोतशील तिगल चुकी ना म्हणून तांक सांगले राम ह्या बाजू येऊच असत तो आमगल दोघ जण लग्न झाले न्ही ती हे पातक आम्ही दोघ जण शेअर करूया तुगल एकडेच येऊ नाका कितले बरे आशिल्ले त्या वेळा मनुष्य करेची ना दुसरी जाल्यार ती काय भायर हाकलून दित अशी पळय नासतना आमी तशें करनी. तो म्हणाल तू भायर खंय वतली आपण भायर वचून तप करता घोर तपश्चर्या करता की तुगल हे पाप आमगल दोघ जाणां सुटका जावंक आणि तू हांगा राम नाम घेतो बैस एक जागेर ध्यान लावन बैस आणि राम येवन आमगल दोघ जाणां रक्षण करतलो. आणि ती जी अशी जी पायपण बसली नाही ती कितली वर्स थंय सतत रामनामा ध्यान आणतू ती 75 जाली. कोणा दिसले शीळ जाली पहिले शीळ झाली जशी सीतेगल हरण झाले सीतेल हरण जाय नशिले आणि हरणाल सीत जाय नशिली तशी अहिल्य गेली तशी शीळ जाय नशिली. पण एक जागेर बैस आम्ही एक थोडो वेळ पुढे हात अशी धरले या हाता नम बेसली तर इतकी वर्स ती अशी बसली म्हणा पडे ती 75 झाली. पण ध्यान आणि ती रमले कसले मृत्यू येणी ती कले जायनी कले म्हणाली ते श्वासांतून ती ते तत्व सत्व गुणाची बघताले मागशी लोक तपश्चर्या करताना हव खाऊन कशी जगताल बतस काय
नुसतो प्राणवायू तांकां स्किन नांतान भितर वतालो आनी तेमी ती तांकां खाल्ले जाले नातील मी ती मलमूत्र सुद्दां त्याग करपाक लागनासले जाल्यार तांकां नरिशमेंट मेळटालें आनी ते जिवंत रावताले प्राण हांगा दवर न्हू स्किनांतल्यान ब्रीद करताले तशी ती केल्ले आसतली तिणें पण ती जिवंत आशिल्ली कितल्या वर्सांनी आनी खरेंची रामराय आयलो आनी ती अशी बशिली तर तागल पाय झोपडीक लागलो तिका लागला न्ही अंत दिला तिगल पदर हें जालें तागले जाल्यार शेवटी तो काळो कशिलो त्या झोपडींतून तो भितर आयलो कल म्हणून कळ्ळी ताका कोणकी थंय अशी हें हात तरकी कल बा म्हणून तांची केश ताका चिके पाय लागलो आसतलो नाश ना पण हे लागची भितरी अयोध्या म्हणून ताका तण थलायले आनी ती गल हांगा चेतन जी आयली तागल पदस्पर्शाने रामागल पदस्पर्शाने त्या फातरांतू त्या फातरशी जाल्ले अयिल्ले तितली चेतन आयली की ती हगूर अशी उठ्ठान बसली आनी ताल्याक पळयता श्रीरामा तू खरेंच आयला तू मग बामणाक म्हणलें रे तू येतलो दर्शन दिवच्याक कितलें बरें केलें तू आयलो म्हणून तिणें तागेलें स्वागत केलें आतां एक करी आमकां कसलेंय नाका आमकां तुगेल्या चरणान तूं हें दी स्थान दी आवळी कितले कडेन तर गौतम मुनीकय कळ्ळें अंतर्ज्ञान राम आयलो तेवे आयले आनी दोग जाणां मेळून श्री रामान सांगलें तुमगेलें मस्त कार्य बाकी असल्यारी आत्ताच इतली बेग येवंका म्हूण ना तुमकां आपणा चरणान स्थान आसच पण तुम्ही राम नाम करा ती गमटोकून संसार करा ती आणि कोणाय त्रास दिनाशे आपण पळयता आणि तांगल संसार परत गमटोकून सुरू जालो मागीर त्या पापांतान मुक्ती जाली तर अशी त्या सतीक अहिल्ये सती लागी आरण्यपंथी कुडावा पुढे देव बंदीत याते आणि कोण रक्षण केलं त्याने हे रावणाने सगळे देवांकच बंदी करून दवरलेली ताकद न्ही 10 माती तागले 10 माती म्हण माती ऍक्च्युअली नाशिल तागली जाल्यार 10 मात्यांची बुद्धी तितले ब्रेन चलाक पण सगळे वापरचे खंय अहंकाराने म्हाका हें जाय म्हाका तें जाय हांव अमुक हांव तमुक तांणे मळमळेल ताका जाय तर देव कल्या श्रेष्ठ आपण तांपेक्षा श्रेष्ठ तांकां दाखयतलो तांकां सगळ्यांक बंदी करून दवरलेली ते सगळे हाका कल म्हणटा ती नवग्रहांक सुद्दां ताणें पांया मळून दवरलेली गो तसले असले हाका तांकल केले बळे सोडिता घाव घाली निशाण तान्ने रामान वचून त्या हक्क मारले मातने ते देवांक सोडयले रावण धांवन आयलो देवांक कशी सोडयली तू एम देवांक सोडयले आणि घाली निशाणी म्हळ्यार खंय अगदी सगळे तागल कितली की अष्टवहिणी 18 अक्षवणी की पद्म तागल वानरसेन आशिल्ली रामागली ती पुऱ्या वानरसेन थंय लंकेंत आयली लंकेंत येवन ताणें रावणाक आव्हान दिलें आपणा लागीं हें युद्ध करी म्हणून आणि सगळ्यांनी मेळून आणि रामान स्वता ताका मारले मात्र नाही बरोबर निशाणाचेर मारले ताका तो मर नाशिलो म्हळ्यार हे लोक न्ही ते हाजे जातीचे असता ती कल म्हणटा ती थोडे बिकणा जातीचे असता ती आणि थोडे अशी हे पळय एक भाग जरी तुटलेल तर की ते वळवळ जातले तो प्राणी पण मर ना तशी ताका एक माती उडयल्यार दुसरी माती येवंक लागतले मग दुसरी माती गेल्यार तिसरी माती येवंक लागतले शेवटी बिभीषणान ताका सांगलें की हो मर ना कल्ल्याक म्हळ्यार तागल ना भिंत अहंकार असो ना भिंत आमगेल अहंकार न्ही इतलें मुरलेलें आसता हें सगळें प्रतिकात्मक असो सिंबॉलिक असो हे ना भिंत आमगेल्या अहंकार वसलेलो आसता आणि तो इच्छा मरणी असता जोपर्यंत ताका दिसना की आपण मरता ताका कोणे देव सुद्धा मानू शकत पण शेवटी देवाक वायट दिसले देवान ताका प्रत्यक्ष ताका राम रूप दाखयले आणि जे तान मागून घेतले ते ताका कळले पहिले जन्मान तू आपणेच मागून घेतला पण देवाला विष्णुगल द्वारपाल आशिल्लो आणि शापान अशें जाला तरी तान त्या वेळार विष्णून आपणाक प्रॉमिस केलेले की आपण येऊन तुका मारता आणि तुका मुक्ती मेळटली म्हणून तशी श्रीराम आयला आणि तो मरतून ताका बरोबर ना भिंत तागेल्या बाण निशाणाचेर मारलो आणि जे नगारे वाजले न्ही सगळीकडच्याने विजय विजय विजयी भव हा राम राज्य आयलो आणि सगळे देवांक सोडयले ताणें असलो हो देव श्रीराम तरी चरडा
समर्थ सांगता ती तू कसल्या मा रामागल पूजन कर ना, नुसते पुणी तू वादान शिरकला सगुण निर्गुण हें तें. अरे असले सगुणाक जर मेळ्ळे रे हांव ताका पोट्टण घेता. निर्गुण आपल्याकय मेळटा. तातूं एक जाल की निर्गुण थंयच आसता. आतां आमकां निर्गुण कल्ले म्हूण कसले गोत नासतना आमी ताजे मागशी नुसते आपण म्हणले वय तें श्रेष्ठ ज्ञान, तें श्रेष्ठ ज्ञानच आसा कळ्ळें म्हळ्यार तें अविनाशी आसा. म्हळ्यार रावणा सुद्दां नाश जालो, श्री राम सुद्दां निज धामा ताका वचपा लागले देह सोडून, वय की न्ही. जाल्यार इतलें जालें तर ते वचून कशी सगुणा पूज करून वचुले. श्री रामान ईश्वराक पूज केली थंय रामेश्वराक स्थापन करून, वय की न्ही. सगुण पूज केली ताणें आणि शिव तत्वाक सामील करून घेतले आपल्यान. तशी त्या मुर्तींतून देवत्व पळयलें ताणें. तेमी ती म्हणटा राम दासाभिमानी आसा. कोण तांकां सेवा करतकी तांकां आतां रावण जाल तर तांकां द्वारपाल म्हूण मस्त वर्स सेवा केलेली विष्णू गली, मस्त वर्स केलेली. त्या दुर्वास म्हणजे सनक सनकादिक की कोणक्या येईल काय तांकां तांकां सोडणी म्हणून त्या द्वारपालांनी जय विजयाक तांणी शाप दिलो की तुम्ही पृथ्वीर वचून वचात पृथ्वीर कायम. तरी उशाप मागना पडे राम विष्णू धांवन आयलो. ते मगल द्वारपाल तांगेल चुकी नाही. हांव हेच तांकां सांगिल्लें तुमी भितर सोड नाकात कोणाकय म्हणून. आपण आता मस्त गहन आणतस ज्ञान आणतस कोणाकय सोड नाकात ती म्हणून तांणी सोडणी. तर तुम्ही शाप दिलेला तो कर जातो ऋषी न्हय जाल्यार तांचे खातीर आपण सुद्दां जन्म घेवच्या तयार आसा तांकां सोडोवचे खातीर. तरी कल्ल करयेद तर तांणी म्हळें की तुमकां भक्त म्हूण विष्णुगल भक्त म्हूण जर जन्म जायची तर 7 जन्म लागतले. जाल्यार तुमगेल अभक्त तुम्ही विरोधी भक्त शत्रू म्हणून जर जन्म घेतले तरी 3 जन्मांत तुम्ही आपणायन प्राप्त जातले अशें रामान सांगलें. रामान म्हळ्यार श्री विष्णू न्हय. तावळी तांणी सांगलें आमकां बेगींतले बेगीन तुला येवचें आमी 3 जन्म पण विरोध भक्ती करतली. जशी परिज्ञानाश्रम आमगेल स्वाम्यांगेल हांतू तांगेल विरोध भक्त मस्त आशिल्ले जाल्यार सगळ्यांकय स्वाम्यान तारले. कोणाकय ना म्हणली. कितलें कारुण्य तांगेलें, कितलें कारुण्य. विचार केला हांव पळयलें तांकां म्हाका तितलें भाग्य मेळ्ळें तांगे सहवास मेळ्ळा म्हणून हांव सांगता. कितलें भाग्य. सगळ्यांचेर प्रीत केली तांणी, सगळ्यांचेर विदाउट फेल. कोणाकय तांणी आपलो तुपलो म्हण कितले तांकां त्रास दिलेलो जाल्यार सगळें विसरून तांणी हें केलें तांगेल बर जावो म्हणून मागून घेतलें. तशी हे सांगता ती की देव नृपेक्षी कदा हो राम असले मगलो म्हळ्यार हें जे चैतन्य आसा ही जी सगुण मूर्ती आसा हे जे सद्गुरू आसा तांगेले ते दासाभिमानी आसा. कोण रामाक दास्य करता की तांकां केन्नाय ते उपेक्ष करना. तांकां जाय जाल्यार मेळटा. तेमी ती आईचो श्लोक कल घेतलो. अहिल्ये सती लागी आरण्य पंथे पुढावा पुढे देव बंदितया ते बळे सोडिता घाव गाली निशाणी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय समर्थ. आता मी दासबोध आल्या वळी पहिले आमगेले हे आशिल्लें समाज 7 चल्ला सगुण भजन. सगुण भजनांतूं कसले आयिल्ले थोडे पॉइंट्स आमी चिक्के एक आढावसो घेवया. कळ्ळें म्हळ्यार सगुणांत तांणी कल सांगलें तो श्रोत विचारता. हांगा श्रोत आनी वक्त्यागल संवाद चल्ला आनी शिष्य जो श्रोत आसा तो सच शिष्य आसा. ताका खरेची हेच ओढ आसा मुमुक्ष आसता खरोची म्हणून ताका दिसता आपणाक कसले कोणते आत्मज्ञान मेळोवंक काची. त्यांनी ती कसले कळना जाल्यार आपणे विचार घेवका परत परत विचार घेवका. आनी समर्थांकय गोचस की तो सच शिष्य आसा. त्यांनी ती तेव्हा ताका कितले पण विचार तितले पण परत परत विंगड नमुन्याने समजावून सांगता. कळलं न्ही. तर तांणी सांगलें तर आमी पयर कलकल वाचलें की एक म्हळ्यार तांची जिस्ट म्हळ्यार अशी की विश्वास दवरका गुरूंचेर विश्वास दवरका आनी त्या खातीर कल करता की तांणी सांगिल तशी आमी वागून पळोवंका. सांगिल तशी कोण पळोवंका. आतां ते कोण पळोवचे एकदम विश्वास कोणाक बैसना जाल्यार पयलीं कुतूहल म्हूण कोण पळोवेद वय कितें
पळया हे सांगतात कोण तर पळया ते सगळं नसते त्या शिष्याक सांगन ताणी त्या चोत्याक सांगन ते आमचे खातीर असं जे हांव तूं दासबोधान जे प्रॅक्टिकल दिल्ले ते कोण पळोवंक एक कुतूहल म्हणून पुणी कोण पळया ती आणि ते कुतूहल म्हणून कोण पळोवच्या खातीर पयली आयकूनच्या येती श्रवण भक्ती ही फर्स्ट पायरी आणि कड्डेरी लास्ट पायरी कली आत्मनिवेदन त्याने सगुण तू निवेदन जात पहिले कड्डे ते सगुण प्रगट जायना पडे त्या घपकना पटून घेत नाही त्यावेळी खेव देऊ जाता कसले दिसनीची टका कानडाव विठ्ठलू कर्नाटक तेने मज लावियला वेड पाया पडू गेले तरी पाऊलची ना दिसे स्वयंभू सामोरी उभा असे तशी ते देवावेले रूप ते स्वरूप रूपांतन स्वरूप दिसतात नाम रूप हे नश्वर जलेरी ताचे मागशी तांतू भरलेले अंतर बाह्य बोल नसते राम तत्व ता जेव्हा प्रत्यक्ष पै श्रवण भक्ती कुतूहल म्हणून पण येयाती पण एक अंगात पळयता बैसन असताना कुतूहल असले की कळ जाता आम्ही कितले जाण आयल्यान बा आजी कितले प्रेझेन्स आसा ह्यो इतलीच वेळ इतले मेंबर्स आस म्हणटाले इतले लोक वेळ म्हळ्यार आमगे लक्ष थंय कल सांगतात हांगा लक्ष ना तें तशी न्ही कान करी गा सर्वांगा सगळ्या अंगाचे कान करून अंगाचे नुसते कान्नाची बात नाही कान्नान आयकूच नाही दोळ्यान आयकूचे ही बायल म्हणशिल्या तांकां कशी वदोन घेतात तिगल चेहऱ्यावर भाव कल्ले ते समर्थांगल भाव असत ते पळोवचे ती कल्ल म्हणटा ते प्रत्येक शब्द ऐकूनचो आणि ताजेरी ते सरळ भितर वचका मनान ऐकूनचे ह्या कानान ऐकूनचे ह्या कानान सोडूनचे तसे उपयोग ना आणि कल खातीर ते घार वतन दुसरी कल्ल्याची चिंता करनासतना ते कसले आयकले ताचे कल्ले पूण एक एक शब्द बरोवन घेतले तरी जाय तूं बरोवन घेवन काम असू जायना पण ताजेरी तुम्ही 4 जाणांनी मेळून चर्चा करूया कल्ले आयकले आणि ते समोर फर्म बसता कले प्रत्येकाक ग्रास्पिंग पावली निगड पैलू कळटा तर अशी जर आम्ही हे केलं बाकीच गॉसिपिंग करपेक्षा हाजेर जर उलयले रे हाजो हवे अर्थ जाता तवे अर्थ जाता अशी करून आणि शेवटी कल जाता की वाकून पळोवया बा कशी जाता म्हणून म्हळ्यार आकर्षक असं आणि कोणाकय हाय ते मेळ्ळ्यार कोणाक नक्क जालें न्ही आमगेले फायदो फुकट समर्थ येवन आमगेले इतलो फायदो कोण दिता की विन फॉल पळय की न्ही कोणाक नक्क जालें कोण पळोवया पण ते ऐकूनच्यान तूं सातत्य जावं एक दिवस आयकले आणि 15 दिवस येयची ना गो वेळ मेळ्ळी कल करचें कोण पाहून येयल्ले ना गो मगल हात दुखतालो ना गो मगल कूट दुखतालो ना गो म्हाका अशें जालें हांव नंतर कॅसेट आयकता कॅसेट आयकूच्या जाता जाल्यार नेम चुकता नेम हराचा थे तशी शिवतत्वाचा नेम लागता ईश्वर तत्वाचा नेम लावून घेवका व्रत शें करता की ना हे आयकून चेंची कले म्हळ्यार तांची लिंक तुटता आमकां दिसता टीव्ही सिरियल्स आमी कल खातीर आवडीन आमी वाय डू वी गेट एडिक्टेड टू दॅट हिंदी जावो मराठी जावो आनी कले जावो की ताका न्ही क्लायमॅक्स ऑफ द एंड जाता मुखार पण कल जाल बा म्हळ्यार एक उत्सुकता आसता पळय की न्ही तर ना जाल्यार लिंक वता आतां ते लिंक तुटले आय वॉज एडिक्टेड माय सेल्फ हांव सांगता कितले फक्त हे सांगता कल्ल्याक ते गांवचे प्रॉब्लेम घरान काडटा म्हणून तरी काय हांव पळयता हाजी कुडी लागत हाची इतली गोडी असं मधुर असे की ताजो उगडास सुद्दां जायनी फेब्रुवारी जावन आमी टीव्हीची लायनी तुमकां म्हणल्यार फास्ट दिसत दोगय जाणांनी लायनी म्हळ्यार हें घडचें शकता तरी सातत्य दवरता आणि विश्वास दवरता विश्वासाने श्रद्धेने तांणी सांगिल्लें तें कोण पळोवंका कोण पळयना पडे तुमकां जर समाधान जालें आनंद जावच्या लागलो आणि बरे चिकेची भय कमी जालें मनांतलें श्रद्ध वाडच्या लागली तर एखाद दिवस समजा कळ न्ही तरी विचार घेवचे आणि कल जाता आमगेले कले चुकल की म्हूण दिसता त्या वेळार ते सांगिल्ल्या कले चुकता वेळार पण अशें दिसना कल्ल्याक हांगा श्रद्ध काम करता आणि केन्ना श्रद्ध काम करना केन्ना करना तर ही उलोवच्या वस्त पळय ही आमगेल्यांतलीची कल सांगता म्हळेलें अशी जेन्ना मनांत येता पळय तावळ केन्नाय श्रद्ध बसची ना तर तिगल मागशी ती एक माईक कशें तिगल आमकां कोण उलोवन जाता पळोवया आपुणी ताजो एक फावट अनुभव घेवया हे म्हणून जर सातत्याने विश्वास दवरचो दृढ विश्वास दवरचो आणि आचरणांत हाडचें तशी केल्यार फळ मेळटाच मेळटा
अथांगा सगुण भजनाचे महत्व त्यांनी सांगल्या. सगुण भजन कल्ल्याक जाई तर हो परमार्थ हो प्रवास असो. म्हणजे आत्तांची अवस्था श्रोत्यांकल म्हणे तुम्ही जर म्हणले की माया सगळे हे जे दृश्य दिसता ते सगळं असत्य असं, मिथ्या असं, मिथ्या नश्वर असं. आणि खरे मूर्ती प्रतिमा त्यांनीच म्हणले समर्थांनी म्हणतात की मूर्खाची मूर्ती पूजन तशी जाल्यार मूर्ती पूजन हे तरी पण करका लागतं. आमकां गोत असं पॅन हो नश्वर असं, मिक्सर नश्वर असं, आमगे देह हो नश्वर असं, केन्ना तरी पडच असं जाल्यार कोणे आत्महत्या करता सुट्टवे आमगे वेळ येते नमक वच्चे असं. पण दिल लाखल्या हें पळोवका न्ही की हे आमगे साधन असं. साधनाने साधन करता तावळ आमकां साधता कल साधता मुख्य आमकां कल जाई आत्मज्ञान जाई ते मिळू शकता. आणि समजा आमगेलें आयुष्य थोडे कमी पडले तरी मुखार खंता त्या बॅलन्सार थावन आमी मुखारी वता ती म्हळ्यार खंयी पण वाटेल थंय आमकां जन्म जायना. आतां पूर्व सुकृत अशें आशिल्लें की म्हणून आमी ह्या सारस्वतांगल कुळान जन्म आयले. महत् भाग्य आमगेलें की आमकां गुरू आयकय मेळटा. उपजल की जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस म्हणतात न्ही तशी उपजल चेरडाक स्वाम्यागेल पायार घालले की जालो तो मेंबर आमगेल कम्युनिटीचो कडे सगळं तागेलें वरदान स्वाम्यागेलें. ही इज टोटली प्रोटेक्टेड. तरी के प्रोटेक्टेड म्हळ्यार देहाचे मनाचे प्रोटेक्शन जाता जाल्यार कोणाकय जर आत्मज्ञान जाय जिवाचे कल्याण करून तरी प्रत्येकाने साधना तांतांनी करता हे समर्थांनी सांगलें. आणि ताजे खातीर सगुणाक सुद्दां पूज करता. आणि आमी खंय खंय वच्चे परमात्मा डेस्टिनेशन केलें आतां आमी खंय ती देह बुद्धींत आसत त्या आमगेले आत्मबुद्धी जावं आमकां म्हळ्यार कळ्ळें हो देह नश्वर आसय पण त्या हाचो विचार करून तुम्ही सांगता विहारांत जेन्ना उवार आयिल्लो आमकां तो एक शिवा म्हण आसा तो आमकां सगळं कोण दिता व्हिडिओज ते तागल गांवांत इतले उवार येवन ते गंगा नदी आनी ते कोसी नदी मेळून घरांत उदक रस्त्यार सगळे कितले फूट उदक बाजारां वचूं जायना तर ता वळटांनी बोट काडल्या. आतां वचूं जायना घरा बसूं जाता कसले तरी सामान तरी हाडका की न्ही तर बोट काडल्या. तशी आमकां हे देह म्हणले बोटीशे लव देवान आमकां वापरच्या दिल्या आणि अशी दिली अगदी ते क्रूज म्हणतात पळय तशी सगळे सुख सोयी दिवन देह दिला. एक ब्रेन दिल्या कॉम्प्युटरचो ते ब्रेन कॉम्प्युटर तातूंत सगळे सॉफ्टवेअर आसत पण ते चलोवंक कोणाक ताचे खातीर मन दिलें. मनाक कल्पक बुद्धी दिल्या. आमी कल्पन वाटेल ती करतात ती खबर विंगड आम्ही कल्पन करतात ते आम्ही जे फीड करतात आम्ही ते इनपुट घालतात त्याचे आउटपुट येतात. अशी जाऊ नये ताजे खातीर कल्पक हें दिल्या मन दिल्या. पण देह सुद्धा इतलं गोंमट देह दिला सुदृढ देह दिला. कोणाकय समजा एकल्यांक दिव्यांग कोणे आसता कोणा दृष्टी ना तर तांकां सिक्स्थ सेन्स दिल्या. सिक्स्थ सेन्स दिल्या आमगोत आसत एक एक पाप कोणाक दृष्टी ना पण तांकां नजर आमी गुरूंगेल आळवणी करल्या करता गुरु कल दिता ती ते नजर दितात. गुरुल्या वचून आमी कल घेवन येवचे तरी ते दृष्टी दिना ती त्या दृष्टिकोन दितात. नजर म्हणा कल्याण दृष्टिकोन एटिट्यूड ऑफ माइंड अवर एटिट्यूड ऑफ माइंड शुड चेंज ते दितात. त्यांनी कल जाता आमी देह बुद्धीन ती म्हणा कल्याण मी बद्ध असती की आम्ही देहान बांधून घेतल्या स्वतः सोडी सोन्याचा पिंजरा तशी किती दिवस तू हे करतलो सोड तो पिंजरो समर्थ सांगतात. आणि बद्धशिले मुक्त जातात होय की नाही जाल्यार बद्धशील सगळे मुक्त जाय. बद्ध ह्या हांगा दोन्ही रस्ते फुटतात एक श्रेयस आणि एक प्रेयस. त्या सगळ्यांक बद्ध करतलीच माया जाल्यार ती माया ही परमेश्वरांतल्यान आयिल्ली आसा. त्यांनी एक विद्यायुक्त माया आणि एक अविद्यायुक्त माया अशेंच. तरी आम्ही विद्यायुक्त मायेची कास धरता आम्ही श्रेयस मागता आम्ही प्रेयस मागू नये हें पयस सांगलें बरोबर. म्हळ्यार आमकां व्यक्त आणि अव्यक्त आम्ही आतां व्यक्त आसत म्हणून आमकां व्यक्ती म्हणटात. व्यक्ती हस्ती म्हणटात हस्ती म्हळ्यार अस्तित्व आमगेलें आसा तें अव्यक्तांत आमकां वच्चें. अव्यक्ताचे आमकां अनुभव घेवचो आसा
जे कसल्याने अनुभवया ना देवाधिकांक वेदांक कोणा नेती म्हणतात ह्या नाही त्या नाही तरी कल्ले होत ना म्हणून त्या गोकुळ खेळताना शिराने सांगितले तशी गोत ना मग कशी गोत ना तरी तुम्हाला शंकरू रात्रीभर बाहेर बसते बापू काहीतरी खेळत बसता आणि फालफाल्याने घार येतात भक्तांना सांगत नाचू होतं आम्हाला आमचेच जात नाही मस्त म्हणता हो हे कुंच्या बसू दिलं म्हणून म्हणतात काही निवासून उडवलं त्यावेळी ती बागी बंद करून घेत पप्पाने पार्वती तरी तर बागी झाड्यात बागेलो घडी मग त्यावेळी ती म्हणता कोण तू मग कस्थम कोण तू शूली शूली मला शूल धारण करते शूली मारी पोट शूळ शूली तरी कल करी मृगय भिषज मारी डॉक्टर लोकत करी वच कस्थम शूली मृगय भिषज नीलकंठम प्रिय नीलकंठ नीलकंठ म्हणजे मोर ती माया कशी कशी ट्विस्ट देता माया भीतर बसल्या ती माया आज ही अव्यक्त असते बाहेर व्यक्त जाऊन राबल्या आणि त्या माये गेल विनावणी कर हे हांतू अमृत अनुभवांतू ज्ञानेश्वर महाराज माऊली मस्त कंठ करतात की बामण बायशी माया आणि झगडता ती एक जाता ती त्या आमगेल्या संसारात सांगले कळवे मस्त पण झगडतात ती जण एक रात्री झगड तर ती कलकल हे कथा स्थाणू म्हणा खांबू नवदती शिवाय हा म्हणतात तरी अशी जाल्यारी तू तुगले हे अस्तित्व हे करी अगो बागिलू घडी हा तुगल बांगडू आवड ती बागिलू घडी आणि ते वाजपारी वाजप वाजयची शिराली ते मठान ताका भितर घेतात देवा म्हणजे गमत येते गोकुळ खेळची तशी ते एक हेच पण हांग कशी अनाथ माणसान आत्मरूप त्या आत्मरूपाक ती माया भितर येतात आपणाला म्हणून एक करता आणि तांच्यात एक जाता असार अंथानांक सार स्वच्छ अशाश्वतांथून शाश्वत स्वच्छ सुख दुःख हे द्वैत अस त्यांक नाक्का कला मला दुःखाची दुःख असं दुःख सुख जवा पाडे दुःख पर्वता एवढे आणि ते सुखाचे ड्रेस घालून येता एक वाघ कॉल असं जाऊन येता तशी तो खरं भितर वाघू लांड्या मारू येतो कॉल्यांक त्यावेळी ते अंक नाका दोन्ही नाका तरी अंकल जाईल तर शाश्वत आनंद जाईल शाश्वत समाधान जाईल शाश्वत हे जाईल कले शांती जाईल आणि प्रसन्न हास्य सांग त्यामुळे मन अशी एकच चीज अशी सगळी हसू शकता पोपट हसना गाय हसना कळलं त्यांचे प्राणी हसू शकना त्या कॉम्प्युटरचे हल्ली दाखवतात हसली केली झाले रे त्या फक्त डोळ्यांनी तांगल भाव व्यक्त करतात आमक तस नाही आमक विंगविंगड भाव अष्ट सात्विक भाव सुद्धा जागृत करू आमका विंगविंगड अवयव दिल्या डोळ्यांत एक भाव असता कानांत एक भाव असता जिभेत एक भाव असता होय की नाही प्रत्येक मायेचे स्पर्शांत एक भाव असता प्रत्येकांत एक भाव असता तरी ते आमका आनंद दिवची सारखे तर हे आम्ही पळयले आता त्यांनी सांगल्या प्रेमांतू संपूर्ण आत्मनिवेदन जायना पडेची भगवंतागला प्रत्यक्ष साक्षात्कार जाता म्हणजे हांगे क्वेश्चन केलं आशिल्लो तू जर हे अनित्य म्हणत जाल्यार सगुणा भजका कल्याक तू कल्ल्या तीर्थयात्रांनी करता कल्ल्याक तर ताचे उत्तर तांणी सिस्टमॅटिकली दिल्या कल गोतस्वे सगुण रूपात सतत चिंतन जाता गेले तरी त्या सगुण रूपाचे त्या मूर्तीचेर आमकां अत्यंत श्रद्धा बसता श्रद्धा ऍक्च्युअली आम्ही कले मागून घेतात नाही त्या मूर्तीला मूर्ती दिना आम्ही श्रद्धा तांतू उडयलेच नाही तीच गुंबऱ्यांची जाऊन परत येतात आणि ती श्रद्धा आम्हाला सगळं काम करतात हे तांतूला विज्ञान असतं तरी त्याचे हांतू श्रद्धा जडता आणि तशी निरंतर चिंतन केल्याने त्याची मूर्तीचे ध्यान लागतात आणि प्रेम बसता इतकं प्रेम बसता ध्यान लागता की त्या प्रेमात एक दिव्यत्व येत त्यामुळे आम्ही त्या मूर्तीचे अखंड म्हणजे आम्ही मुख्य तयार जातात ऍक्च्युअली कळलं सर आम्ही मी पण अहंकारी भीष्मावारी सर ताका स्वतः इच्छा मरणित
ताका स्वताक मनान तेमकां की आपणें जाल्लें आपणाला कारकीर्द जाली, आपण श्रीरामा चरणांत एक जावया किंवा ह्या तत्वांत एक जावंका, परब्रह्मांत एक जावंका ही इच्छा त्या मीकच येवंका. कळ्ळें म्हळ्यार त्या अहम हान्ने अहंकार आपणें जावन तें हें केल्ल्या जायत आयला तो अहम म्हळ्यार बाकीच लोकांक गेली ताका साथ आशिल्ली, कौतुक केलें, हें केलें, तें केलें, ह्यो हांव म्हाका जायी, हांव असं विंगड असो, हांव सगळ्यां पेक्षा श्रेश्ठ असं म्हण की म्हाका सगळें श्रेश्ठ जायी, हांवें केल्लें, हें सगळें हांतू थावन. तर तें जर वचका जाल्यार ते आपणा वचका ही इच्छा जावंका न्ही, तो इच्छा मरणी असो आनी सतत त्या मुर्तीचें ध्यान केलें की ताका ती मुर्ती इतली आवडटा, सगुणाची मुर्ती की ताका एक जावंका म्हूण दिसता. आता समर्थांनी देह दवरलो त्यावेळी तांगेल प्राण ज्योती त्या राम मूर्तीत एक झालेली सगळं भक्तांनी पळयल्या आणि त्यांनी ती तांगेल अशी हें करना ती कले उदंचन म्हणतात त्या मूर्ती आणि ताची प्राणप्रतिष्ठा परत करणी कले म्हण प्राण ऑलरेडी आसत ती म्हणून उदंचन म्हणून एक करतात तांकां त्या मूर्ती भायर व्हरून तांकां न्हाणोवन करून हाडटात घेवचेरी ताजे उदंचन उत्सव म्हण आसता तो करतात. शिवाय ताका प्राणप्रतिष्ठा करनात, प्राण ऑलरेडी असत चंदना लेप करतात हे करतात सगळं करतात. त्यामुळे समर्थांगल प्राण ते श्रीरामांत एक झाले आणि सगळ्यांनी पळेल त्यांच्या भक्तांनी त्या कले कपोल कल्पित नाही तर हे झालं की दिव्य प्रेम आणि त्या प्रेमात संपूर्ण आत्मनिवेदन ज्यांना घडता त्यावेळी भगवंतागलो प्रत्यक्ष साक्षात्कार करतात. साक्षात्कार म्हणजे असतात सगुण रूपांत प्रगट एक एक लागेल भळो भाव असतात. आता ईश्वर म्हणे रामची अशी नाही पण शंकर सुद्धा तर मागशी एक काणी सांगेल एक भळो भक्त आशिल्लो आणि ते कल्ले हाच खातीर करात फक्त तुम्ही भाव कलस का ही मूर्ती नाही ही जिवंत असत जिवंत मगल देव असत त्यामुळे तुम्ही असार हे भाव मांडणार पण तू त्या मूर्ती जरी असार असली तरी मगल भाव आत्मभाव जो असो तो सच्चा असो तो ईश्वर असो तोच ईश्वर असो तो ईश्वरी भाव हांकां तू घाल तू प्राण दिता आणि ताका चेतन दिता. शेवटी कोण चेतन दिता आमची भितर बसलेले परमेश्वर ताका चेतन दिता. चेतन दिवन त्या मूर्तीक जागृत करता नाल्यार गणपती परमेश्वर विसर्जना दिवस प्राणप्रतिष्ठा केली की त्याची मूर्ती एक नंबर तेज येता पळय तें जाता आणि विसर्जना दिवस विसर्जन केले आणि पुनरागमनायाचे म्हणून घालेल की झाले ते तेजच होते नमुन्याचे पण थोड जण 1.5 दिवसात विसर्जन करतात आणि 5 दिवस दवरतात लोक पळवच्या येतात झाल्या काम तुझी तेज असत 5 दिवसात कळलं तुम्ही कितले दिवस दवर जाल्यार ही कल्ल्याक पण त्या तेज मागीर काय केलं कशी बसून शारदा मागेल तेज ताण घेतले शंकराचार्यांनी आमच्या स्वाम्यांनी ताण घेतले परिज्ञाना स्वाम्यांनी प्रथम ते खंय गेले ते तांगेल हृदयात गेले बरं म्हळे ते शंकराचे अवतार महादेवाला अवतार ते तिने म्हळा हांव तुमची सांगात येता असले भामटे पुजाऱ्या सांगत आपणा रातचे नाम आणि अपमान केलेले नाही म्हणून तुमगेल अपमान मगल बामणाल अपमान हांव सत्य सांग ते नाही कबूल करची ना हांव तुमची सांगात येतली म्हणून ते तेज थंयच्यान विसर्जन जावन हांगेले हाडटा येयले आणि परत रिक्वेस्ट कर ना पडे परत ती वचून त्या ओरिजिनल बस अशी ते तेज हांगा ते वचू शकता कळ्ळें आणि ते सगळे कडेच असत पण असले कडे प्रकर्षाने दिसता सगुण मूर्तीन प्रकर्षान दिसता आणि हक्काचे भक्ती मार्ग म्हणतात तरी हांतू तांणी आतां स्वता गेले आत्मचरित्र सांगील बरं केलें कळ्ळें की रामचंद्रावेल भगवान रामचंद्रावेल आपण उपासना जेन्ना केल्ली रामान मग कशी मार्गदर्शन केलें हाजे अर्थपूर्ण वर्णन तांणी कोण दवरलें त्या हातून आणि त्यानंतर सांगतात कळ्ळें कितले केलें तर त्या श्रोत्याक पसंत पडना न्ही त्यावेळी ते सांगतात की अरे ऐक मगले ऐक तू कल्ल्याच तू सगळ्यांक शरण वता बरोबर सगळ्यांक शरण वता मागीर ह्या परमेश्वरानेच तुगेल कल केले मगल रामान तुगेल कल वाईट केले साहेबास लोटांगणी जावे निच्यासारखे व्हावे आणि देवास न मनावे हे कोण ज्ञान श्रीराम तशी माणूस सगुण मूर्ती केल्या कशी जाता
तांणी म्हळें तूं आतां विंगड कसलोय विचार करूं नाका. जाल्यार म्हळ्यार तुका हें जालें कळ्ळें, भ्रम जाला. एक तर तूं अज्ञानी आस आनी तुका पळोवनच्या सांगल्यार तूं पुरा यू आर फंबल्ड, यू आर कन्फ्युज्ड. जेन्ना कन्फ्यूज जातात पळय त्यावेळी कोणाक कळटा ताका विचारता, कोणाक समजत तसं ताका विचारता. कळ्ळें न्हय? तरी गुरु सांगती सारासार त्यास कैसे म्हणावेस असार. तुझं काय सांगणे विचार शाणे जाणती स्मिरा. हा आणि तांणी सांगले आमुचे कुडी रघुनाथ, रघुनाथे आमुचा परमार्थ, जो समर्थांचाही समर्थ देवा सोडविता. त्यावेळेला मी तू पळेल तांणी देवाक सोडयले श्रीरामाने रावणा मारण. त्याचे आम्ही सेवक जने आणि तागत सेव कोर केल्ले मी तामकां ज्ञान झाले, सेवे करिता झाले ज्ञान. तेथे अभाव धरिता पतन पावी जेल की. कृतज्ञता दाखवून नाही साधे रिक्षान नाही आम्ही, तरी आम्ही त्या रिक्षावाल्याक थँक्यू म्हणतात. म्हाका तरी सवय असेल मस्तान म्हणतात. तशी आम्ही बँकान मस्त वर्स काम केले त्यांनी तांकां पेन्शन मेळटा. आता त्या बँका स्टाफ आमकां ओळख नासुलें, गुर्तू सुद्दां काडना. जाल्यार आम्ही बँकाक पयलीं पाऊल लायतना हांव अशी पांय पडटात. कळ्ळ्याक इट इज अवर शी इज अवर ब्रेड अर्नर. ब्रेड अर्नर आमकां अन्न दिता ती तिगल मी तांकां सगळं मेळ्ळें. ही एक कृतज्ञता असता. तशी ज्या रामान म्हाका इतलें सगळें परब्रह्म स्वरूप दाखयलें तागल हांव पूजन करूं का न्हय. तर तुका जर तशी जाय, तुका जर ते परब्रह्म जाय तरी तू हांव सांगिल वारी वाग. कळ्ळें ना जाल्यार कल जाता तू समर्थांच्या मनीचे तुटे. म्हळ्यार देवाक मान्य न्ही जाल्यार देव कले म्हणचे ना, कसले लागू पडना तो अकर्ता अभोक्ता. जाल्यार गुरूंक गेल तशें सगुण रूप घेवन गुरु जे आयले ते सांगता तू. तर ते समर्थांचे मनीस जर तुटलं म्हळ्यार तांगेल जर तुज्वेल विश्वास वचुलो तेच जाणावे अदृष्ट खोट. तुगेले हे ग्राचार म्हणका म्हळ्यार राज्यपदापासून करंटे चेवले जैसे. राज्यपद मेळचे आशिल्लें तर वनवासाक रामा कशी वनवासाक तशी तशी तुगेलें आयुश्य फुकट गेलें. त्यांनी ती कोणा दिसत की मी थोर वाटे म्हण हे असार असत हे उलोवच्या मस्त ठीक असत जाल्यार जोपर्यंत तू सगुणाचे पायरी चढ ना तोपर्यंत तुका निर्गुण मेळना. इत्याक हे मिडियम असत ही माय असत आणि माय खंयच्यान आयल्या ईश्वरांतल्यान आयली. आणि माया त्या ईश्वराक अंतर्बाह्य व्यापून असत. त्यांनी ती त्या मायेक ते दोन फाटी जे फुट्टाक बंद आशिल्ले गेले ते खंयचे श्रेयस आणि प्रेयस. की माया आमगेल आवस आशिल्ली ती आम्ही कल मागली दितात. आम्ही सकाम केले मागल्यार ती दिता, निष्काम मागल्यार तेवे दिता. तरी पहिले गुरु तरी आमकां कशें करतात पहिले कोण येतात तांकां पाप वतच ना न्ही तांकां आकर्षित करून विचार. तांकां दिसता की ते या वत कोणी या ना पण केन्ना कोणी तांकां पडटले की आपण कल म्हणटा ऐकतले सातत्यान या होती म्हण खातीर तांकां मळमळ ते दितात. कड्डेर अगूर कल सांगतात व तसं की कायम ह्यांची मागू नाकात, श्रेयस मागात. आता अगूर अगूर सूक्ष्मात वचात अगूर अगूर नाम रुच तुमगेल मनात ताजे हे येवं कळ्ळें. एका भगवंताचे बीज तुवा मनी रुजविले त्याचे येडे पीक आले माझ्या नाका कानातून बघा कशा पात्या डरावल्या. फळा फुलांनी लादल्या हो जागो जाग सर्वी पाना फुला नाही एक शांततेचा रंग तू चित्र संग माझ्या सर्वी फळा फुला नाही एक भक्तीचा सुगंध त्यानं बांधिले मज मुळी बंधावी. त्यावेळी असले हाजे म्हणना पडे कल जाता की देवा मी तो नाही तुका त्याची सर ये ना माका दुखाची अरे मी ही देवा करी याचसाठी अट्टाहास की तो शेवटचा दिस दोडप. आमच्याच लेख साधी ते म्हणलेलं असं तर ती काय तुकाराम नाही. ती म्हणता हा देवा हा काय तुकाराम नाही जरा हावंय राज्य खातीर प्रयत्न करत असं की तू शेवटचा दिस माझा गोड व्हावा आणि देव दिसता. तरी अशी हातू त्यांनी त्या सांगता ती कले की तुका तेवे कळना हेवे कळना. तू म्हणता की हे मॅट्रिक जाणार पण परत 5वीच वर्गात कल्या बसचे म्हणून जाल्यार सध्या तू 4थींतूच असना तू 5वीच वर्गात बसून मॅट्रिक काय येवंका मॅट्रिक जाला गे तू जायनी नाही मागीर एकदम तू कशी रे म्हणटा त्यांनी हेही ना तेही ना ना अरत्र ना परत्र अशें जातले कळ्ळें. ना ते ज्ञान ना ते भजन उगाची आला देहाभिमान
येथे नाही की अनुमान प्रत्यय तुझं. हं? तर मी त्या कल सांगतात समर्थ, आता ऐसे तरी आता हंगवाच्या हंगणू तरी आता ऐसे न करावे, रघुनाथ भजनी लावावे, येणेची ज्ञान बोलावे चळेन ऐसे. मला कळल्या परमार्थ हा एक अतिंद्रिय अनुभव प्राप्त आमदार पंचज्ञानेंद्रियांनी स्पर्श रूप रसगंध ज्याने त्या कले जाय त्यांनी ते वेदांत सुद्धा तांतूच असत ना मायंतूच असत त्यांनी तांक सुद्धा ते ज्ञान जायनी वेदांत. हं? आणि ते नेती नेती म्हणतात कोणा ते ज्ञान जाईल जरा कोणाक झालंय जे गुरुंगल तू बसले. हं? भागवत परीक्षिती जाऊन श्रवण भक्ती कोण केली ताक 7 दिवसांतून आत्मज्ञान झाले. कोणाक परीक्षित शुक मुनीला ताणून आणि भागवत ऐकले. तशी जे श्रवण भक्ती करतात परमार्थ अतिंद्रिय अनुभवाच प्राप्त. त्यामुळे ती आज अंमलतांत गती ना झालेली सद्गुरु किंवा ज्ञानी पुरुष जे आमकां सांगतात की तांचेर विश्वास तरी आम्ही दवरत नव्हे. थंय आमगेल देहबुद्धी वापरून करले पण शंक काढता बैसू नये आणि त्याने ती आमगेली श्रद्धा मी मोड अशी जाऊ नये. म्हाका सगळं कळता ही भावना कोणाक असतले तांकां परमार्थ अति बाधक परमार्थान ती मस्त बाधक जाता. जशी एक चिकचिके तबल शिकलं आणि ताका बापसूने तबल्या क्लासा घाललं. चल तुका कल येता म्हणून वाजवून दाखवली म्हणून शिमळे तर तांकां चुकीच कलकी वाजयले कळले चुकीच माझ्या सम वाजयली अर्थात अशीच पळयली. तर तू कोणाला शिकील हाल्या शिकील ना त्या बरोबरीचे वाजे त्यांची बरोबरी ताका अशी म्हणतात तशी म्हणतात तो गुरुक सांगच्या लागला. गुरुने त्या बापसूक सांगले हागल फी डबल कल्ल्याक तरी हागल जे आत्त थाय जे स्लेट भरलेले ती पहिले मग पुसून घालका लागतील आणि कडे नवीन बरोवचे कडे नवीन शिकवचे. तशी तू जर हातूच अडकलं अहंभावान पहिले तुगल काढका कडे तुकले देहबानाची पूर्णच पळे ती वचून शिवाय तीची तुगल अधपात करत असे. त्याने ती तुका धड ना भक्ती आणि ना कले मिळता त्यांनी ती हे ते कळका त्यांनी शहाण्याने ते विद्वान मनुष्याने ते टाळका. तर ते कल सांगतात फक्त तू एक करी की तरी आता ऐसे न करावे. हा म्हणतो नव्हे रघुनाथ भजनी लागावे तेणेचे ज्ञान बोलावे चढे ना ऐसे. अचल ज्ञानच पडे तो राम श्रीराम तुका कोण दितलं अगं सगुण मूर्तीच तुका कोण दितली कल्या म्हणा तू एक जाऊन त्या मूर्तीची अशी ध्यान कर की तांतू तू एक जाऊ समर्थाने कल केले. पाप 12 वर्षाचे चेरडू धाम सुलतानी जी अखंड साधन आणि तीव्र तपश्चर्या खाऊच्या पिऊच्या ना औस सोनाईल औस म्हणा इतकी प्रीत चेरी आई गल तोंड पळशी तांगल दिवस वचनाची अशी चेरडू ताका जाल्यार बद्ध हा पायरी ताने घेतली पूर्व सुकृत आशिल्ले तावल सांगिल वरी थोडे जर कले कमी पडले तरी कल जाता आमकां थंय थानूच बॅलन्सान मुखार आणि सुची नाम श्रीमता आमगे हे योग भ्रष्टो अभिजायते म्हळ्यार ते जे श्रीमंत शुची पवित्र असतात त्या असले घर आणतूच ते आत्मजन्म घेतात. तांकां बद्धत्व यान ते डायरेक्ट मुमुक्षु म्हाका गुरु खंय मेळटलो हे शोध. त्याने ते हागल अवतार समर्थांगल समर्थ म्हळ्यार मारुती रायाल अवतार तांकां तरी ते मुमुक्षत्वच आणि गुरु तांकां आशिल्ले पण तरीही प्रत्येक वेळेने मानव देहांत याना पडे एक एक पायरी करून वयर वच शिकूच खातीर त्यांनी पुरे 11 दिवसात केले मुळाक्षर 11 दिवसही केले हे धड सगळे पाठ केले त्यांनी अशे करून सगळे बेगीत आणि ज्ञान प्राप्त करून घेतले. म्हणजे लौकिक शिक्षण सगळे कस शिकले पाठांतर दांडगे पाठांतर जे विवेकानंदांक आशिल्ले विवेकानंद लायब्ररीन बुक्स मागयताले आणि वागय की अशी पळेल की 2 तासांत ते बुक इतलं हार्ड बुक परत करताले आणि दुसरे मागून घेताले. अशी दिवसांत 4-5 हळूहळू बुक्स वाचताले तरी त्या लायब्ररीन म्हणते की तू कळले अशी गंमत म्हणून करत असल्या इतकं हार्ड बुक तुला इतकं बेगी वाचून झाले होय. तरी कळलं तो एकदम ज्ञानी आशिल्लो लायब्ररीन. तर तो म्हणालो तरी अमुक पेजार कल सांगले म्हणून सांग पळय आम्ही बरोबर सांगितलं कसं सांगलं अमुक पेजारी अमुक हांगा अमुक लायनी सांगले म्हळ्यार इतली ग्रहण शक्ती
ती समर्थाला नसली असल्या त्या श्रीरामाक शरण गेले आणि 12 वर्षाचे धाम उचले कल्ल्याक तरी आत्मज्ञानाची ओढी नाही. आणि साधन कशी केली त्यांनी त्या टाकळीत राबून पाहतो फाल्या 4 घंट्यानी नाशिक आणि त्या बाजू भयंकर थंडी पडतात थंडी दिवसांत. रात्रीच्या आणि कल्ले हांतूरच्या पांगूरच्या धड कले ना लोकाला त्या भिक्ष मागून कावणे कल दिले असतले मंदिरात ते गुहेंत राबतात ते टाकळीत मंदिर नाशिले तरी थंय एक सांचे मंदिर आशिल्ले आणि एक गुह आशिल्ली ते गुहेंत राबताले आणि मंदिरांत वचून ध्याना बसताले आणि सकाळ 4 घंट्या उठून 1200 सूर्य नमस्कार काढताले कल्ल्याक आती देह म्हणा नाही ना बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊल त्यांनी आमक सांगले सगुणात तुझ कर का माय जर तरी त्याचा उपयोग पण मुखारच तर उपयोग कर का म्हळ्यार ती समदवरणार वस्तू कशी पण मूल्य घालता गंज येऊन पडतात कशी बुद्धी वापरणार तर गंज येतात शरीर वापरणार झालं तर हे येतं अपसरेट जात नाही सिक्क जातात तशी जाऊ नये म्हणतात 1200 सूर्यनमस्कार काढले आणि कल खातीर आपण सक्षम असल्या मात्र आपण दुसरीकडे करू शकतो चांगलं कार्य ऑडशील स्वराज्य स्थापन करतो त्यानंतर रामान तांका डायरेक्शन दिली आणि साधन कशी करता त्या प्रत्यक्ष श्रीरामाने टाकली श्रीराम मंदिरात ते मस्त रडले सामान घ्या त्या तांनी सांगलं तू हंग साधन कर आणि त्या करणं पडे तांनी 6 घंट्या सुमार सूर्योदय जाताना इतकं उदका वचून गंगेत राबचे थंय आणि गायत्री मंत्र अनपार 12 घंटे 6 तास गायत्री मंत्र त्याच्यानंतर भिक्ष मागू गावात माधुकरी मागू आणि फक्त 5 घरची मुष्टी भरी घ्यायची आपला जोडी तू कल्ले दिल्या नाजल्या 65 घरांच्या वचन अशी आणि मस्त पकवान आणि कॉंडीतने थंय त्या कॅने वचन अशी कल्यामुळे जिभेक चटक लागता बरोबर खाऊन आता इतकी सांज चेरडू तर काम कशी दिसणी आहे आवसून कलकल कोण घालेलं असतले काय काम कशी दिसणी अशी जाऊन आणि ती तिथे साधन केली मात्र नाही आणि इतकं कोण रामावर दर्शन जायले त्यांना कळले आणि ती साधन म्हणा करले ते फूड हाडले ते अशीच नाही ते उदका बुडोवून त्यांचे 3 भाग करचे एक उदकांत उडोवचो माटल्यां खातीर दुसरं खंय करचो पण आयले तिथं बाग तांकांय दिवचे प्रसाद म्हणून आणि देवा निवेद्य करून तिसरो भाग खावचो आणि जर कोणी अतिथी येयली तरी पशु पक्ष्यांक खावच्या घालचे पण पुराय मेळ्ळे सगळे केन्नाय खावचे ना करतली भिक्षा करूतली वास अशी संन्यास धर्म त्यांनी आचरण केलं असे नमुन्याचे हे आशिल्ले तरी तांकां म्हळ्यार आमक कशें जातलें तरी तांकां श्रीरामान दर्शन दिलें आणि नंतर सांजे वचून ते नाशिक थंय चमकून वचून थंय त्या देवळान कीर्तन आयकुच्या बसताना थंय मस्त लायब्ररीशी आशिल्ली थंयच्यान मस्त पुस्तक घेऊन त्यांनी तांचे हे केले त्या पुस्तकांचे पठण केले मस्त ग्रंथ वाचले ज्ञानेश्वरी त्या काळची ज्ञानेश्वरी एकनाथ भागवत सगळं त्यांनी गुरु गीता हे त्यांनी संदर्भ दिलेत नाही पहिले की त्या हजवेल्याने त्या हजवेल्याने हाजीर करताना ताचेर टीक केले ते वाचले आणि आपणाकल प्रत्यय ते प्रत्यय ज्ञान त्यांनी प्रतिपादन केलं बिकॉज दिस इज फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन तांकां स्वताक ताची प्रचित तांणी सांगल्या तर ते सांगतात की आता ऐसे न करावे रघुनाथ भजनी लागावे तेणेच ज्ञान बोलावे चळे न ऐसे श्रीराम करी दुर्जनाचा संहार भक्त जनासी आधार ऐसा हा तो चमत्कार रोकडा चाले हांगा हे ना रोकडा म्हळे उधारी ना मनी धरावे ते होते रामात पूज केल्या कल जाता सांगल्या सगुण पूज केल्या कल जाता तो विचारता कल मेळता अव्यक्त जे भाव असत नाही भितरले अंतर्मनातले ते अष्टभा सात्विक भाव जागृत जाऊन तुमगेले सगळे पंच ज्ञानेंद्रियांतून बाहेर पडतात अंगार रोम उदरतात त्वचेचे दोळे झर भावच्या लागतात ध्यान तृप्त जातात गट तशी पटपट जातात फक्त नामाशय कल्ले उरले ना सगळ्याची परमळ येवच्या लागतात स्वाद येवच्या लागतात रामनामाचं गोडी निर्माण जातात आणि मनी धरावे ते होते विघ्न अवघेची नासवण जाते किती तांकां त्या वेळा त्रास झालेलो लोक तांकां भिक्ष दिवन सुद्धा त्यांनी बंद केली हवे उदका उडयता माझ चढला
असल्याने पाप किती दिवस उपाशी एंत तरी त्यांनी केले आणि तरी के रामाग दर्शन जायना म्हणा पडे त्यांनी रामाग करून कोण अशी तांकां श्रीरामा हांव तुका शरण आयला हांव मग हांव सुचोवन ह्या हांव सुलायला तू म्हाका केन्ना दर्शन दितलो एक कळवळ इतलं आई शिवाय आमकां देई राम राया येई राम राया देई गौतम विलया तुझे चरण ध्यातो तुझे चरण ध्यातो शरण तुझची सखया शरण तुझची सखया येई राम राया येई गौतम विलया आणि गौतम कोण म्हणून तांकां दिसच्या लागले कसलम्या लोक बाहा कशी हें करचे आपणाक साध्य ना रामराया तुगल कृपेशिवाय साध्य ना आणि त्या वेळारी राम प्रगट जालो आणि तांणी ताका सांगले की आज दोन हांवें तुका समर्थ पदवी दिली कल्ल जाय ते माग हांव प्रसन्न जाला तांणी म्हणलें हांव कल्ल मागतो ना तूं करे तरी मागपाची तर हांव तुका समर्थ पदवी दिता ना देवा ही समर्थ पदवी म्हाका नाका बरें म्हळ्यार ती तुमकां शोभता जाल्यार तुम्ही घ्यायची म्हणटात जाल्यार आज दोन मगल ब्रीद वाक्य केले तर जय जय रघुवीर समर्थ रघुवीर समर्थ म्हणून आणि तो रघुवीर समर्थाची ताका जय जयकार केली की कल करता मनी धरावे ते होते मनात कल केल ते पार पाडता विघ्न अवघेची नासवण जाते कृपा केली रघुनाथे प्रचिती येते श्रीराम रघुनाथ भजन यात तांगेले आत्मचरित्र शासन तांगल कलकल झाला आयुष्यात रघुनाथ भजने ज्ञान झाले रघुनाथ भजने महत्व वाढले म्हणून या तुवा केले पाहिजे आधी आता श्रीरामान दर्शन दिले आणि कल मागलस का समर्थाने फक्त की ये रामदास मेरा है अशी म्हणून म्हाका पटोवंक घेत म्हाका बस म्हाका आनी कल्ले ना ते राजपुती राम म्हळे राजपूतचे राजस्थानचे तरी त्यांनी ती हिंदीन तर सांगले हो राम मगल असं म्हणून हो रामदास मगल असं म्हणून म्हाका आपले मनात बस आणि कल्ले नाका हें दिले आणि तांणी ताजेर कृप केली आणि ताका तीर्थाटनाक तांकां पेटवली त्या वेळार कितले वर्साचे आशिल्ले 24 नंतर 12 वर्स तीर्थाटन केलें आणि प्रति एकल्यान तांणी तारले तरी तांणी आणि हो ग्रंथ बरयले नंतर याना पडेल की नुसते तार अनुभव येवंक ना अनुभवाचे रेकॉर्ड बघा तशी हे जे वदन घेतात नाही कोण तांच्यांनी रेकॉर्ड आमचे उर्वीचे खातीर करना की हांव आसो ना जालो हे समर्थांनी उरलेले जे ज्ञान असो ते कोण इच्छुकांक आयकूंच्या मेळटा कितले जीवन तांकां पावन जातले समर्थां गेल्या जाणे मनी धरावे ते होते तांकां मनाक कल येता विघ्न अवघेची नासवण जाती कृपा केली रघुनाथे प्रचित येते रघुनाथ भजने ज्ञान झाले रघुनाथ भजने महत्व वाढले म्हणून या तुवा केले पाहिजे आधी मला आता आणि शंका कुशंका काढता बैसू नका आयुष्य छान असं वेळ कमीच सूर करी हा सांगतो तशी करू सूर करी आणि हा सांगत म्हणून करी ते झाले तर हा म्हणतस तुका हे तो आहे सप्रचित आणि तुझं वाटेना प्रचित तुका दिसता म्हाका काही प्रचित आयला तुका कायल्या प्रचिती म्हाका केली येतली तरी मागीर साक्षात्कारे नेमस्त प्रत्ययो करावा प्रयत्न करतात नव्हे तुवें नेमाने हा सांगील तशी साधन कर की म्हाका कायली प्रचिती तुका येतली रघुनाथ स्मरोनी कार्य करावे ते तत्काळची सिद्धी पावे करता राम हे असावे अभ्यंतरी अंतरांत कलस हांव करत नाही कोण करता राम करता आणि रामाक सगळं की आम्ही वी आर ओनली हिज एम्प्लॉईज त्यांनी आमकां सुख दुःख कल्याचे टेन्शन ना तो करून घेता ताका जाय तशी करून घेता आणि ताका जाय तशी फळ दिता आणि देवा देनाका योगक्षेम पळयता योग म्हळ्यार ही कीप्स अस कनेक्टेड टू हिम ते होड उपकार आणि क्षेम म्हळ्यार कायम योग दिता योग टिक्का हाची व्यवस्था करता वाट्या पाण्यात तो घालताची आमगेल हाका संसाराकले कमी पडू दिना अगदी कले भुकेले लक्ष दवरना आणि भुकेल दवरले तर के योगक्षेम म्हळ्यार तागल जे कनेक्शन असत तें चुकू दिना हे व्हड काम तो रघुनाथ करता त्यांनी ती ते कार्य तत्काळची सिद्धी पावे करता राम हे असावे अभ्यंतरी कळले फक्त राम हो करता म्हणून जावं का तरी तांणी कल सांगल्या
करता राम मी नव्हे आपण, करता राम मी नव्हे, मी नव्हे आपण. हं? राम म्हळकले तू रामा, आपण तुम्ही करतस. हं? तूच करता आणि करविता, शरण तुला भगवंता मी, शरण तुला भगवंता. तुझी या श्वासे पान हलते, मार खंयता नेता येते ती पण आपल्या बी हालतात रे. आम्ही हाक दवरले, आम्ही हालायच्या हाल हाक भितर हे रेकॉर्डाच्या शिशी मोजत अस ताक सुद्धा बॅटरी चार्ज अस माझं ते हाल ना तशी झाडाची पानं हलतात. तुझी या श्वासे पान हलते, स्पर्शे तुझिया फूल खुलते. फूल केन्ना फुलता म्हणून कळनाची. रात्री पळयल्या कळी असतात, सकाळी पळयल्या प्रसन्न आमच्या पळून हसत असतात. ते विचार सुद्धा करणार की म्हाका कोणे एप्रिशिएट करच्या येतल की म्हणून ना, तर ते करतच असतात. तेज झळाळता गगन झुलते, रविचंद्राचा तू निर्माता, शरण तुला भगवंता, शरण तुला भगवंता. तशी तू करता म्हणून म्हळ्यारी लाभ हानी कल्ले जाऊन तोच भांडवल दिता, तोच विचार सुचयता, तोच आमकां ताकद दिता, शारीरिक मानसिक धैर्य दिता, इच्छाशक्ती दिता, ज्ञानशक्ती दिता, क्रियाशक्ती दिता, चैतन्य जाऊन कळमे तागल माय असणी ती त्या रामागल अंकित असं रामतत्वात. त्यांनी तीच जी करच्या नाही तो करून घेता, सगळे आमचं येतान करून घेता. तशी हो सगुण मगल या कारणे रघुनाथ भजन तान सांगल्या कले, करता राम मी नव्हे आपण, ऐसे सगुण निवेदन. हाका सगुण निवेदन म्हळ्यार कल्ले देवा तूच करता, हांव न्हय, हें निवेदन. हांव तुगेलो सेवक, त्यामुळे ती आय डोंट हॅव एनी से. म्हाका मगल इच्छेश्वर तू कल करू सांगता ते हांव करता, आणि तू कशी करू सांगता ते हांव करता. त्यामुळे सम मार्गदर्शन करी आणि म्हाका तितली ताकद सहनशक्ती दी, सुख दी, दुःख दी, कलय दी. जाल्यार तुमची तान बरी, तुगल जबाबदारी न्हय. कळ्ळें म्हळ्यार तुगलेच काम जायच ना जाल्यार म्हाका तू दुःखान दवरले. त्यामुळे आपणाक समकून दवरी आणि तुगेलें कार्य हें सगुण निवेदन, आत्मनिवेदन. कडेरी त्या सगुण राम प्रसन्न जायना पडे तो कल जाई तुका म्हणून मागता. समर्थांक तांणी विचारले तू कल जाय तेव्हा सांग. त्यावेळी त्यांनी म्हणे निर्गुण ते निर्गुणी ते अनन्य निर्गुणाची होळीची. त्यावेळेला त्याला निर्गुणत्व मागून घे. मी करता ऐसे म्हणता काहीच घडे ना सर्व, प्रचित पाहासी तरी आता शीघ्रची पाळले. पळे तू स्वतः करता म्हणून म्हण कले मिळणार तुका, यश मिळतात म्हणून खात्री असं ना. घरान कले प्रॉब्लेम आहे आमकां काय वचू जायना आणि वचून करू काय जाय प्राई जाल्या हें जाल्यार सगळं कसले ना. त्यामुळे रामा तू करत नाही, बगल मन अनडिस्टर्ब दवर बस. आणि त्या एक जीव सफर जात असत. तांकां चिके मनाचे धैर्य स्थैर्य तांकली मदत लागल्या केल्यार करी, तुका मनांत आयल्यार करी, हांव तुका सांगतल कोण अशी म्हणाली. आपोआप थंय कोणेपुणी वचून तांगेल आमगेल सोलमेट्स असतात ती आणतो स्पेस आणतो तांकां ते पेटी जाता कोणेपुणी वचून तांकां मदत करता आणि तांगेल काम जाता. जाल्यार मी करता अशी जर म्हणतल तू, मी करता ऐसे म्हणसी तेणे तू कष्टी वसी. राम करता म्हणता पावसी, यश कीर्ती प्रताप. यश मेळटा, कीर्ती मेळटा, प्रताप मेळटा. प्रतापी जाता. समर्थांक कल्ल मेळ्ळी, तांकां यश मेळ्ळें, कीर्ती मेळ्ळें आणि प्रताप मेळ कल्ले. इतले मुसलमानाक आणि तू मूठभर मावळे शिले तांकां तांणी तयार केले. तयार करून नीव की इट म्हणतात न्ही, सामर्थ्य आहे चळवळीचे जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. भगवंताग श्री रामागले श्री हनुमंतागले सगळे मंदिर त्या देवाक सगुण पूजा त्यावेळी प्रार्थना नित्य आणि नित्य त्यांनी सांगितले एक्सरसाइजेस देह सांभाळचो
मन सांभाळचे खातीर मनाचे श्लोक कल्ले गर्व जायनाशी भिक्ष मागचे. हं? लोकांक साधकांक रामदास म्हणतात ते तांगें कल आसता भिक्षा भजन भ्रमण हे सगळे तांगेले हे आशिल्ले. तशी आता भजनात कले स भजनम भक्ती भागो भक्ती भंजनम भक्ती भागो भक्ती म्हळ्यार दास्य सेवा दास्य भक्ती ही मूळ प्रत्येकात राम असं म्हणून पळोवन प्रत्येकाला सेवा करची. आणि सेवकाक कल्ले से असं ना, से म्हणजे मात्र सेवक सेवा करतलो त्यांनी वी आर सर्वंट्स. त्यांनी त्या मुखार बशिल्या ज्या हात राम असत आणि कशी वागेल तर की आम्ही आम्ही बाहेर ऑफिसात साहेबा लोटांगण घालणार तशी त्या देवाक लोटांगण घालपाक आणि ताका सगळं काम करून दिवपाक. आणि तू आमगल कल फायदो तरी आमगल मी पण कमी जाता, मी पण कमी जाता. हांवें एकल्या विचारलेले मी पण एखादी लाईन हा म्हळें नाही एकल्यान विचारले एक लाईन अशी काढली आणि ती सान जावंक लागली म्हळ्यार हांव कोणाक विचारले की हांव आतां ऑलरेडी होड जावन बसले आतां सान जावची कशी. तर त्यांनी सान जावची बस एकदम इझी. त्या लाईनीक हात लाईन असताना ती लाईन सान कशी करची. मगल मी पण इतलं हॉट जाऊन बसल्या त्यावेळी ते सान कशी जातले ते त्यांनी सांगले त्याची बाजू दुसरी ओढ लाईन काढणे. ओढ लाईन काढ की ही लाईन सान झाली बाजूची ओरिजिनल लाईन. तशी दुसऱ्यांक हडपणली येते दुसऱ्यांना सेवा करत त्या एके भावनेसाठी खंयची भावना की हांव करता हाचे खातीर ऐसे म्हणसी तेणे तू कष्टी होसी राम करता म्हणता पावसी यश कीर्ती प्रताप श्रीराम. एके भावनेसाठी देवासी पडे तुकी पाते होय कृपा दृष्टी देव करता बालता. देव करता म्हणून जर तू ताका शरण वचुलो तो सगळे पळयता. अरे तू तागल पूज करणी म्हणून तागल कले बिघडना बिघडत ते आमगेल्यांची आमगल सगळे कार्य भाग ना असतो. आपण आहे 2 दिवसांचा आणि देव बहुता काळाचा. देव नश्वरच होईल त्या शेवटी परब्रह्मात एक जाऊच असत. पण त्या दिवस काय सांगितलंय काळाचे गणित सांगेल की नाही कितले लक्ष कितले लक्ष एक एक युग आणि ते सगळीकडे 43 लक्ष युग म्हणून ब्रह्मदेवाला एक दिवस त्या सहस्र दिवस यांच्या विष्णू गले एक घटीत तास त्या इतले सहस्र तास केल्यारी आणि कोणा गेले एक पल अशी सगळे जे असं इतलं हॉड काळाक तुगल कितलं रे आयुष्य. त्या देवाला आयुष्य इतलंच तुगल कितलं आयुष्य. त्या काळ काळ म्हणारी देव ती माया माया नश्वर म्हणतर की ती इतले बेगी परब्रह्मात एक जायना की तुमक सगळ्यांक थंय भरच्या तयारच तिगल फायदा तुम्ही परब्रह्मात एक जाऊच्या पळयात. आणि त्याच खातीर ते माया सगळं रूप घेऊन येता कोमटी जाऊन येता देवी जाऊन येता शक्ती जाऊन येता सह तत् म्हळ्यार सह म्हळ्यार राम कृष्ण हरी त्या सगळे आणि सा म्हळ्यार ती शक्ती आणि त्या म्हळ्यार ते चैतन्य. ते चैतन्य घेऊन येत ती आमचं रम रमा चैतन्य निर्माण जाता जोश येता काम करच्याक. आणि मग त्यांनी कल जाता चांगल कल झाले यश कीर्ती प्रताप मिळलं तरी समर्थ म्हणतात आपण आहे 2 दिवसाचा देव आणि देव बहुत काळांचा. आपण थोडे ओळखीचा आमक किती जण ओळखतात म्हणतात इंदिरा गांधी अशी नरेंद्र मोदी वेळा मग बरे गुरताच असं हांव ताका एक ईमेल केलेले जाल्यार ते ईमेल तांकां सेक्रेटरीन पळयतात ते उत्तर दितात ते ठीक असं. पण ताच जर तू आमगेल कल गुरतसच जातवे आम्ही तांक ओळखल्यार उपयोग ना. आम्ही नित्य तांक पळयतात टीव्हीचेर मोबायलाचेर सगळे जाल्यार तांक आम्ही ओळख ते आमकां ओळखतात की ना ते महत्वाचेच न्हय. आपण थोडे ओळखीचा देवासी त्रैलोक्य जाण्या किती लोक ओळखतात. शिवांगी नाईक म्हळ्यार कोणाकय कल्ले कळना. एक पक्ष येयले म्हणटाली एक शिवांगी म्हणटाली कोण गो तू म्हणाले अमुक कळना. आत्ताच्या तर कळना बगल बापसून असून आता 50 वर्ष झाली त्या वेळार एकदम पॉप्युलर आशिल्लो तो बिजूर बाबू. आता कोण बिजूर कळले कोणाक विसून होतात फक्त चेडवामात लक्ष असता म्हणजे तो भाव जाऊन बसला हांगा त्या खातीर. तशी देवाक भाव बनवून आमगेले हृदयान बसूंक का. या कारणे रघुनाथ भजन त्यासी मानिती बहुत जन. रघुनाथ भज त्या श्रीरामाक सगळं जण जाणतात. ब्रह्मादिक आदी करून राम भजनी तत्पर
ईश्वर सुद्दाही सगुण जावन येऊन रामागल पूज करता होतच ना श्रीराम तन कंठान दरला राम नाम ज्ञान बळे उपासना आम्ही भक्त जरी मानू ना तरी या दोषाच्या पतना पावो अभक्तपणा. आम्ही जर भक्त जर जायनी ती सगुण उपासना करून त्या सगुण मूर्तीगत भक्त जायनी ती तर ह्या जो दोष आमका लागत नाही तो आमका अभक्त करतलो. आमक निर्गुण आमच्या भक्त जाऊनच्या एक जाऊनच्या दिवस ना त्यामुळे माय जोपर्यंत मायेत फायदोच घेऊन तिथल्या वाईट पण घेऊन जळात राहून माशाशी वैर करता येत नाही अशी माय यंत्रा बनवून माय एकच वश करून देऊ का. देव उपेक्षी थोरपणे हांव कोणती होडू आपण देवायला म्हणून म्हाका सगळं ज्ञान होत असं समर्थान सांगल्या हे असार ते हे अशी तशी नाही. देव ह्या हजान होडवी का कले तुका ज्ञान जाईनी प्रत्येक कले येणी देव उपेक्षी थोरपणे तरी मग त्याचे तो जाणे अप्रमाण ते श्लाघ्यवाणे नवे की श्रेष्ठा. अप्रमाण ना तुगल हक्क कले प्रत्यय ना तुका कले प्रत्यय येणे तरी ते श्लाघ्यवाणे स्वय स्तुतीत्मक स्वय ना तरी कल कोर का देहास लागली उपासना. आम्ही उपासना आमगोत असलं देव अनित्य नश्वर तरी पण ही जी उपासना सगुणा उपासना करू क सगुण देवाची लागते आणि देव सगुण मायेच अशी ती मायेच देवागलीच उपासना करता सगुण मूर्तीचीच उपासना करता. आमगल आत्मरूप देहाचे सगुण रूप घेऊन यायला नव्हे त्यांनी ती आमका निर्गुणाची उपासना तशी करू जाय ना तर भक्त जाऊनचे असल्यारी आम्ही सगुण मूर्तीचीच उपासना करता. देहास ही सगुण मूर्तीची उपासना देहान करतात जाल्यार मन आणता मी कशेच का आपण विवेके उरेना हे त्यांनी भोग आमचा देह सगुणाची उपासनेन जो गुंतने तशी दवरचो गुंतून दवरचो आणि विवेकाने मला योग्य विचार सार असार विचार करून हा कोणी ना तोच करता मी पण नाशी करचो आणि मग मी पण वर का ना जाऊ का मी पण हाची इच्छा करची आणि ती इच्छा जाता सगुणाची उपासन करतन करतना भीष्माक मोरची इच्छा जाता देह दवरतो तशी सत्पुरुषांगल जीवनात अशी ही भित्तर आणि बाहेर विनिंगड अवस्था असतात. देहान उपासन करतात सदा बोलण्यासारिखे चालत आहे अनेकी सदा एक देवास पाहे सगुणी भजे लेश नाही ब्रह्माचा जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. तर देहास लागली उपासना आपण विवेके उरेना ऐसी स्थिती सज्जना अंतरीची ती स्थिती श्रीराम सकळ मिथ्या होऊन जाते. हे कशी कळता सगळं मिथ्या जाऊन जाता म्हणून हे रामभजने कळ येते. दृश्य ज्ञानियांचे निमते स्वप्न दिसे हे दृश्य दिसता कल्याक तरी ते ज्ञानियाच्या मनान ते स्वप्नशे दिसता जाल्यार तुका तश दिसना होय की नाही. तर मिथ्या स्वप्न विवंचना तैसी सृष्टीची रचना दृश्य मिथ्या साधूजना कळो आले. दृश्य मिथ्या तुका फक्त शब्द ज्ञान झाल्या हाव म्हणतो म्हणून तू म्हणता ते मिथ्या खरे तुका कळना जाल्यार तू जर विचार करशील विवेक करशील आज अशी फाय ना आज उत्पत्ती जाता स्थिती स्थित्यंतर जाता ती नाश जाता मगलही तशी जातात सतत जर आज विचार केलो आणि सगुणाची उपासना केली देवा म्हाका तुगलांत एक जावचे स म्हाका तुगल चरणांत एक जावचे स म्हणून ते सगुणाची उपासना केली तो सगुण साकार जाता आणि आमगेल अष्टसात्विक भाव जागृत करून त्या तो भाव आमकां तांतू मेळयता. आम्ही देहान देवांत एक निर्गुण परब्रह्मांत एक जावचे शकत पण आमगेल जो भाव आसा देवा बद्दलचे प्रेम असं दिव्य प्रेम हे एक जाता. मिथ्या स्वप्न विवंचना तैसी सृष्टीची रचना दृश्य मिथ्या साधूजना कळो आले. त्यामुळे ती साधूजनाक हे सगळं कळता. आत्ता इतकं सांगेल तरी तो श्रोतकल म्हणता रामाला सिटक्यान झाली आक्षेप झाला श्रोतयासी मिथ्या तरी का दिसते आम्हासी याचे उत्तर पुढीले समासी बोलिले असे. श्रीराम इति श्रीदास बोधे गुरु शिष्य संवादे सगुण भजन नाम समास सप्तम श्रीराम. तुम्ही हंगराब्या आणि कल्याण करी राम राया कल्याण करी जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी कल्याण करी राम राया. नंदंत साधका सर्वे विनश्यन्तु विदूषका अवस्था शांभवी मेस्तु
प्रसन्नोऽस्तु गुरुः सदा। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्। ॐ शान्ति शान्ति शान्तिः।